जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा शॉर्ट व्हिडिओ होणार आहे आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की आता जो जीटीएचा ट्रेंड खूप ट्रेंडला चालू आहे इंस्टाग्रामवरती, तर तो एडिट करण्यासाठी आपल्याला म्हणजे खूप सारे ॲप लागतात, पिक्सार्ट वगैरे असे 3-4 ॲप तर लागतात तो व्हिडिओ एडिट करण्यासाठी। प्लस तुम्हाला तुमचा स्वतःचा व्हिडिओ शूट करावा लागतो। तर हे सगळे टेन्शन सोडून तुम्हाला एक मी बेस्ट ट्रिक सांगणार आहे। त्यात फक्त तुम्ही तुमचा स्वतःचा एक फोटो ॲड करायचा आहे आणि तुमचा जीटीएचा व्हिडिओ आहे तो रेडी होईल। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा। अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। तर मित्रांनो, चला जराही न घालवता आपण तो व्हिडिओ कसा एडिट करायचा ते बघूया। तर मित्रांनो, तुम्हाला या साईडला जी आहे ती माझी मोबाईलची स्क्रीन दिसत असेल, बघू शकता। तर तुम्हाला असा काहीतरी इंटरफेस दिसेल, त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती जायचं आहे। डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे। इथं ओपन इन प्ले स्टोअर ॲप हा जो ऑप्शन दिसतो यावरती सिम्पली तुम्ही टच करायचं आहे। यावरती टच केल्यानंतर रिडायरेक्ट होऊन तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअरवरती जाल। ॲप जे आहे ते तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे। इन्स्टॉल केल्यानंतर इथून ओपन करून घ्यायचं आहे। ओके, ॲप जे आहे ते ओपन केल्यानंतर असा काहीतरी इंटरफेस तुम्हाला बघायला भेटेल। ओके, तर सिम्पली या साईडला स्क्रोल करायचं आहे। स्क्रोल केल्यानंतर इथं तुम्हाला एक मॅजिक नावाचं ऑप्शन भेटेल। ओके, यात खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्हाला मॅजिकमध्ये जायचं आहे। तर मी या ठिकाणी मॅजिक ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट केलेला आहे। त्यानंतर या ठिकाणी 2 नंबरला तुम्हाला न्यू असं दिसत आहे कोपऱ्यामध्ये आणि तिथे जीटीएचा एक आहे तो टेम्पलेट दिसत आहे। तर सिम्पली ते टेम्पलेट आपण ओपन करायचं। एक ॲड दिसेल, ॲड ती ॲड तुम्ही क्लोज करून घ्यायचे। 5 सेकंदाची ॲड असेल ती बघून क्लोज करायचे। ॲड क्लोज केल्यानंतर इथं क्रिएट अ व्हिडिओ ऑप्शन येईल, तर सिम्पली त्यावरती टच करायचं आपण। त्यावरती टच केल्यानंतर आपला मोबाईलमधील कोणताही एक फोटो आपण इथून सिलेक्ट करू। तर आता मी हा जो फोटो आहे तो सिलेक्ट करतो, क्रॉप करून जो आहे तो पूर्ण असा या टाईपमध्ये ॲडजस्ट करून घेतो। ओके, फोटो ॲडजस्ट झालेला आहे। इथं सिम्पली नेक्स्टवरती आपण टच करायचं आहे। नेक्स्टवरती टच केल्यानंतर इथून कन्फर्म आपण करायचं आहे। कन्फर्म केल्यानंतर एक ॲड दिसेल आपल्याला, तर ती ॲड देखील आपण इथून क्लोज करून घ्यायची। ओके, तर ही ॲड आपली झाल्यानंतर पूर्ण इथून आपण क्लोज करू। ॲड क्लोज केल्यानंतर इथे तुम्हाला बघू शकता 40% आपलं जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे। 44-45 असे 100% झाल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल। तुम्हाला मी डेमोला दाखवला त्या टाईपमध्ये तुम्ही या टाईपमध्ये असे व्हिडिओ बनवू शकता। फक्त यामध्ये तुमचा स्वतःचा फोटो ॲड करायचा आहे। फोटो ॲड केल्यानंतर तुमचा ॲटोमॅटिक व्हिडिओ आहे तो रेडी होईल आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्सवरती अपलोड करू शकता। आणि मित्रांनो, या टाईपमध्ये तुम्ही जे आहे ते यातील खूप सारे टेम्पलेट देखील यूज करू शकता। त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या ॲपचा वापर करून, त्या लिंकचा वापर करून तुम्ही हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल करून घ्या। ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। अजूनही व्हिडिओला लाईक केल्यानंतर एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो, चॅनलवरती नसेल चॅनलला सबस्क्राईब करा। त्यासोबत मित्रांनो, अजूनही ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरूनच ॲप इन्स्टॉल करा। तर मित्रांनो, भेटू पुढच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।